KKJ चॅनलांतो सर्वांके नमस्कार. आता मी 60 व्हिडिओज चढ GSP खानाचे घालेन असं ते सगळं तुम्ही व्ह्यू करून सपोर्ट करच्याक आमकां छान खुशी आसा आणि के आजा चढ सपोर्ट करता म्हणून विनंती करताय. आता मी इंग्लिश नंतर कोंकणीतूय घालू आरांबिलेंस तेव्हा तुम्ही सपोर्ट करता. व्हिडिओज लाईक कराय, शेअर कराय आणि बेल आयकन प्रेस करून सबस्क्राईब कराय. आम्ही GSB सांग पोणोसू म्हळ्यारी जीव दा ताचे अनेक प्रकार खाण करतनी आणि सगळं भागूय वेस्ट कोणतीन काढतनी परगलचे कंट मात्र दसतलो. आज आमकां चारी सुकें कशी करचें म्हण चोवया. गोर तळलो आणि मावी अडगे विवरण व्हिडिओस चेक करूक विसर नकाय. आता एक चांग पोणोस मेळलो आसा. हाताक आणि कत्रू काडचे पसकातीक चांग कोण तेल लावन जावंका पोणोसू कत्रू तवळी दिंकू सगळं ओग्गी पुसून काडयात. आदमेची माव कतरून काडका गोर सगळं वगळ कोरका. आता बाकी आमचे सालीचे कांटो सगळं पर घालका अशी कतो. आता आमकां चारी आणि बुतळ मेळटाने हे सोपूर करून कुचोळ करून काडका. एदें बिक्कंडे सोलून कुट्टिकोन घालका. हे आता 2 कप सिंदिल्ल्यान चारी बुतळ आणि बिक्कंड आसा. 1 कप कंतिली सोयी तुमगेले इष्टानुसार सुकी सांग हळदी आणि ससम फण्णाक. सोयी सुकी सांग आणि हळदी एक मिक्सरांत घालून खरखरी कोण वाटून काडटा. जाय जाल्यार उणेची उदक घालयात वाटूक. तेल हुन जाल्यार ससम घालून फुटोवन ते सिंदिल्लेले चारी सगळं घालका. जाय जालेले मीठ घालका. वाटिल्याने खरखरी मसालो घालका. जाय जाल्यार एक सन कुट्टूको दरम्या सोल ना जाल्यार एक सन चिंचांबय घालयात आणि मिक्सी जारान धुवन येदें उदक घालका. दंकून शिजे दवरका. सिजले म्हण जातरी येदें तेल उंचार घालून सन उज्जारी बाजू दवरका. आता हें तयार जालें. खुनची सिता लगे दिल्यारी 2 उंडी चड जेवतानी. तुम्ही कोण कशी जाले म्हणून म्हाका सांगाय.